सावंतवाडी रोड रेल्वे स्थानकावरती टर्मिनस व्हावं आणि प्रवाशांची गैरसोय टाळण्यासाठी सावंतवाडी मतदारसंघातील प्रवासी नागरिक व व्यापाऱ्यांच्या उपस्थितीत चर्चा करून सावंतवाडी टर्मिनस कृती समिती व प्रवासी संघटनेची स्थापना करण्यात आली। मडुरान सावंतवाडी टर्मिनसच्या वादाप्रसंगी प्रतिष्ठेचा मुद्दा करणारे विद्यमान शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर सत्तेत आल्यापासून रेल्वे टर्मिनस प्रश्नी गप्प का असा सवाल अध्यक्ष संदीप निंबाळकर यांनी केला। याबाबत विचारलं असता दीपक केसरकर काय म्हणाले पाहूयात। मी खरं तर रेल्वे राज्यमंत्र्यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्याकडे आम्ही हे सगळे विषय ठेवणार आहोत आणि लवकरच याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळेल याची आम्हाला खात्री आहे। मी खरं तर रेल्वे राज्यमंत्र्यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्याकडे आम्ही हे सगळे विषय ठेवणार आहोत आणि लवकरच याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळेल याची आम्हाला खात्री आहे। मी खरं तर रेल्वे राज्यमंत्र्यांची भेट घेतली आहे आणि त्यांच्याकडे आम्ही हे सगळे विषय ठेवणार आहोत आणि लवकरच याच्यामध्ये आम्हाला न्याय मिळेल याची आम्हाला खात्री आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।